झालं येतोय का म्हटल्यावर झालं. तेव्हा तुला न्यायचंय ना त्याच्यातली पण नाही झाडं. दोन घेते. बापरे ही लावताय कुठे करा रानफळाचं ते लावलं आता मीच हा लावलं ते बघा त्याच्यातच. तिला काठी घ्यायची बरं आहे रे ती ती जेवली तरी पण खाली. बघा किती झाडं लागली आहे तिकडे बघा. त्याने आणलेली ती पण लावली सकाळी. सर्व झाडं लावा कार्यक्रम चालू आहे इकडे. आणि हे सोची आहे मी तुम्हाला घेतली उद्या घाला घेऊन एका डोक्यात घालायला कुदल कुदळ घेऊन रेडी आहेत का. हे संध्याकाळी ते इथे समोर राहून दे. इथे काढा का मागे मागे नको इथेच काढा. एक बोट मारा. बस बस हे शंकर जय सद्गुरु बाबा श्री शंकरा दत्त महाराज. कलेक्टरची सही घेतली का झाडं लावायचं इथं. हा घेतली कलेक्टर आहेत ते आपले. कलेक्टर चला अजून एक झाड लागलेलं आहे. आपण झाडं लावणार मी जाणार देखरेख कोण करणार. हा मॅडम काकी आपल्या मॅडम आहेत ना. इकडचे. हा आता ताई थांबा तू दाखव शुभांगी कुठे दाखवते. हा अजून मी पाठी गेला. हा बस काय खरं नाही मम्मी पूर्ण झाडं होणार आहे आपल्या आजूबाजूला. सगळ्यांची आजची झाडं. हा तू मूल एक थोड्या मावशांनी लावले, थोड्या काकीने लावले, थोड्या आजीने लावले, थोड्या आत्याने लावले. ते पिशवी आणायचे मुलं दुसरे एकच दोन लावली. हा लावा लावा झुपका होईल म्हणजे जागा पण एकत्रच लावाय. ते मोठी होतात ही झाडं उंच होतात केवढी मोठी त्याच्यावरती जातील असे. हे बघ हे याचं रामफळाचं ते पाठीमागे झाडं माडात लावायचं का ते. हा ते माड का वरती जाणार ना. आधी लावते बघ वृक्षारोपण करते. भिंडी करा. हा अशी हा इथून कर करा जरा भिंडी. हा मी दाबते आहे. हो नको दाबू. ते राताम्याचं कुठे लावतो आहे पाठी पाठी इकडे माडात लावूया पाठी. रातांब्याचं अंते जा हे बघ किती एकटे ह्याच्यात. काकाची रातांबरी यंदा धरायला लागली माहिती आहे का. तुला स्वरच होती. हा तुलाच कडेन राहून दे दाखवते तू. हे बघ बघा तांबा. या इकडे जरा हे बघ आधी रातांबे दुसरी झाड आहेत. हे बघ हे आणले है ना रातांब्याचं. आणि हे कसलं आहे ह्याचं कुंदाचं. हे बघ बघ कुंदाची कुठे लावणार. हे झुपके होतात त्याचे. रातांब्याचं इकडे लावले. कुंदाचा ना. इथे राह ना कडेच चांगली होतं. ताई काढताय बघ मी तुळस हे करणार आहे ना वहिनी. मोठी करायची मोठी करायची. हे इकडे लावते मी. हा लावा लावा. तिथे ह्यांचं काय नाही आहे ना. अगं हे कुंदा वा मस्तच आहे हो कुदल तुमची. उद्या तुझी वडणी गाठणार तुम्हाला मी उद्या घाला. काय सांगा रामपली. हे कुंदा कुठे लावते साहेब. कुंदा कुठे लावायचा. आज पाऊस एक इथे लावले ताई. हा टाकूया तसं नाही वाढूक नाही ह्याला लहान अशी कट करशील ना कशी फुलं हे ना पप्पा हे उभी वरती ना झाड होप नाही द्यायची. वेळी व्हायला द्यायच्या नाही त्या. मग कुठे ह्या हे साईड कटिंग करायचं आपण. बघ सांग झाडा नाही जागा ठेवला. झाडं नाव नव्हती आता सर्व झाडच झाली. आता बघ हे झाड मोठं झालं तर हे तू काय मोठं होत लावलंस? नाही. हे कटिंग करायचं. हे बघ रातांब्याची थांबा. कडे तो तिकडे लाव कोपऱ्यात. हे त्या हे काय पाणी इकडे जवळच बालडे भरलेले. आणि वरती थांब. त्याच्यात लाव. माती राहू द्यायचं मग. पाणी ती नाही एकत्र लाव दोन्ही. हा लावा. काढा इथे. काढू सांगा. त्या कोपऱ्यात एकदम हे काय आलं ह्याला काय आलं. हे काय आहे देव केल. सपोर्ट करा हे काठीचं. याला काठी काटका आणि तिकडे खाली पाईप असेल जरा खाली. हा इथे हा एकदम शेवटला काही होऊ नका. बस मधोमध बस घ्या. बस
ते काय कोणता एवढं हे काय नाही. काठी हे 2-3 आणू पाहिजे असे बांधायची काठीला मग सरळ जाईल. हे उज्ज्वला आणलं का हे होय अजून पाटील पण आणले नाहीत लावलेले आहेत. होय. आता रामफळ कुठे लावतो अडूळसा काड्यात टाकतो ना आपण. अडुळसाच्या पाण्याचा आपण ज्यूस पिऊ शकतो ना. हा काड्यात टाकायला हम्म. त्याचा काढा पितो ना म्हणून. अडूळचा औषध आपण घ्यायचं ना बाबा लहानपणी आणायचे बघ हो बाटल्या. हो. थोडी चांगल्या ठिकाणी लावूया ना जरा. आपण वर तशी टाकतो. मध्ये माती राहण्याचं. या बाजून पण करा. चालू आहे. आई तगर इकडे लावतोस आहे नाही तिकडे लाव हे हा कधी त्या साईडला पण एक लाव. तिकडे तिकडे अडूळसा लाव काय. हे पूर्ण गार्डन झालं इकडे मम्मी. हे मग आता तसंच व्हायला पाहिजे. या का असा पडला त्याला आता लावायचं आहे. काठी बांधणार आहे ना. काठीवाले मित्रमंडळ काट्याचं बघताय. मम्मी ते जास्त तर पाईपाच्या इकडे नाही गेलं ना हा झाड. नाही पायपाच्या इकडे नाही बाबा. आत गेलाय काय नाही पायपाच्या इथेच इकडे हवा नाही होता गेला. नाही हा जरा पुढे या वरच आहे या काय चाली आला ना आला. जरा आत इकडेच घ्या, पाईपाच्या इकडे नको आहे ना. मी लावते ना. हे बघते इथे घे. पाईपाचे आहे का नको बस. वा वा वा. हे आता कर वृक्षारोपण. हा मम्मी आता या सर्व झाडांना आजी आत्यांचं नाव देऊया. लावा लावा. आम्ही लावणीवर पण आम्हाला वाटलं की आमचे नातेवाईक येऊन प्रत्येकाने एक एक झाडं लावा. आम्ही नावं काढणार तुमची सर्वांची. काठी आणतात ना जरा बांधायला सांग जरा काय. ती चिंदी आणि ग सुबांगी ती होते पिवळ्या खालच्या. आजीच्या मम्मी तोंडातून शुभांगी हा वर्ड येतो मम्मी तुझ्यासाठी हा है ना. तेच बोलते फक्त. हा आम्ही काय बोलू नाही शकत ना तसं. आणि पप्पा बोलायचे. हा आणि पप्पा बोलायचे शुभांगी. बघ ह्या दोघांकडून मी तुझं नाव असं ऐकलं तोंडातून. नाही तर बाकी सर्व काकी काकू वहिनी आई असं काहीतरी नातं आहे ना. ही घ्या चिंदी. ते बांधते बघ काठी आणलं नाही ते गडग्यावर गेला तरी आणि आमच्या माहिती नव्हती. आमच्या लता मंगेशकर हा मम्मी होय मम्मी आमच्या लता मंगेशकर काकांनी काठी आणलेले आहेत. हा ते मित्रमंडळ आता ते रागात आलेले आहेत गुस्सा. काट्या ते म्हणतील काय? ते मावशी तिकडनं मिरगळ्यात ना काट्या आणणार ना. ते म्हणतील आमच्या काय गावी काट्या नाही, मग आमच्या घरी काट्या नाही. काट्या नाहीत का आपल्याकडे. काकी म्हणते आम्ही काय कमी आहे ते. हा, बरोबर. तुम्हाला कशा हव्यात? घ्या, छोटे छोटे करून घ्या. हा ही घ्या. हे बघ मी आता असं केलंय. हा असं बरं झालं प्लेन केलं ना ते. चिंदी आणि एक मग तिकडे लावता येईल ना आता. हा. चिंदी बघा रे. जरा ओढून घेते ना. दाबू घेऊया. ही बघा चिंदी दिली. ते झाड कसले मम्मी ते. उद्या त्रास नाही होणार. ते कुड्याचं ते झाड आहे, कुड्याचं आहे, कुड्याचं. कुड्याची फुलं फुलं मस्त चांगली येतात पिवळी त्याला, येतात. अशी पिवळी फुलं येतात. आज्याकडे पण जगवलंय मी तसलं. सही बात आहे. ते ना अगं हे झाड सरळ उभा राहायला पाहिजे. माझं नाव काय आहे मालती. मालती. शेतात हा काय बोलले शेतातले काय नाही. शेतात असली शेतीयाची मुलगी. असली शेतीची मुली मी. किती भात किती बागा किती काय झाडा मालतीबाई जोशी. मालू आमच्या पूर्ण गावामध्ये माळूताई खूप फेमस आहेत. फेमस आहे. बारावाडीला. बारावाडीमध्ये हे अडूळसा झाला लावून बघा. ताई कुठे गेल्या? बघूया. ताई तिकडे गेल्या. अडूळसा लावला. ताई पिसरल्या. काट्या आणायला ताई पिसरल्या. वहिनी अडूळसा झालं लावून. झालं. अरे वा अडुलचा पण लागलेला आहे आपला. आता कोणाला सर्दी खोकला होणार नाही. काढा काढ. काढा पियत राहायचं आपल्याला सारखं. काढा आता पाहिजे कोरोनाचं अजून. आता आमच्या घरी कोण येणार नाही बोलते का हा अडुलचाच पाजेल आता सर्वांना. मग काढा देणार. काठी हा, ते बघ पप्या. पडलं होतं ना ते. हे सपोर्ट काकीने अजून आणल्या काट्या. त्याचं काम पत्ते झालं. लवकर लवकर हा. आता हे लावायचं. हे बघ का अजून किती झाड आहेत घरी. बस. झालं. अरे वा केळीला बांधताय ना त्या होय देव केळीला. देव केली थांब. पण हे करायची खूप आवड आहे. झाडांची. हा मला खूप आवड आहे झाडांची. कारण जागा कमी आहे ना आमच्या इथे. पण आता इथे बघा सर्व झालं, सर्व पॅक झालं आता. पॅक झालं ते. हं? सर्व फुल झाड. तुला उद्या कुठे जायला नको. मम्मी इथे पण काहीतरी लावून घेऊया मम्मी. हे ते काय. लावणार आणणार आहे मी झाड. हम्म तिथे आहेत ती पामचं लावणार आहे. भरलेली. पामचं माडासारखं पामचं.
हे मस्त वाटतं स्क्वेअर बॉक्स. मोगऱ्याचं आहे. आणि ती बघा तुमची मांजर बसली व्हाईट व्हाईट सफेद सफेद. कुठली काटला नाही ती नाही माहिती. ढगा बघा ढगा. वा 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 मस्त वाटतं. वाऱ्याने काय होणार या आहेत ना या काय तर दे माझं एक होते त्याच्यात हा एकत्रच लावा ना. एकत्र दोन्ही हा दोन्ही पण एकत्र. थांबा अशी झाली आणि लाव. मस्त झालंय पण चांगलं झालंय. एवढा पाहिजेच खड्डा. झाड बघूनच लाव काढला तो खड्डा. बघा थोडा बरोबर हा आहे. बरोबर आहे बरोबर आहे. नाही गुच्छ येतात ते ना लाल लाल पेटकुंडी हा मम्मी एवढे गुच्छ असतात एवढे. कॉलनीचं लावलं का नाही इकडे ते झाड लाव. ये हा हे झाड आहे ना वहिनी एवढा जरी तोडून टाकला ना पप्या एवढा तरी ते जगत आहे. जा तुम्ही तिकडे चला. ते गुच्छ तू घेतलास ना हातात हम्म. तेच आहे ते. पण आले. त्याच्यात लावूया. होय झाली ती काढत का नाही? काढायला झाली ती आता ना. त्याच्यात लावूया. आता मी इकडे आजीला शोधत होतो. आजीचा आवाज बघा तुम्ही कुठे आहे सांगा. आजी कुठे आहे बघा. आजी तर डेकोरेशन चालू आहे. लावलात त्याला आहे ना गुच्छाचा त्याला फुल बघा. ठीक आहे. हा इथे लावलेला रामफळ. रामफळाचं. ते माड काय वरती जाणार ना. इकडचं सर्व परत भरला पाणी मम्मी. एक भरतो कधी सुकतं. नाही ते गेले. त्या टायमाला काय इथेच आणायचे आहेत लग्नाला. पहिले काकीच्या इकडे पिंजऱ्या. आता इथे करणार आहे की मुंबईला? नाही नाही मुंबईला नाही. आता काकी जिकडे तिकडे करणार. तिकडे आजी आत्या आहे तिकडे करणार. काय काय तोंडली तोंडली बबी, आली आहे ना. भाजी नाही ती तळून संध्याकाळी कर. कुठली हा काढा ते काढा ती. नको तुम्ही खावा. नाही काढा ती काढा. कशाला काढून ते दे. चिबडाचा वेल लावलेत ना. चिबडाचाच आहे ना तो. चिबडाचाच तो. होय ना. आमच्या इकडे होणार नाही. आता हे लास्ट. कोणी असली जास्वंद तिकडे लावलाच नाही. लावली बहुतेक सांगली तेव्हा तिकडे पण आहे. देव केली. हा बारका हा मोठा छोटू. आणि एक बारका छोटू. बाका खाली आहे त्याची मम्मी तिकडे आहे. होय काय व्यायाम ह्याचा आणलेला ते ब्रह्मकमळचा पडला की काय बघ्या. ते बघ तिथे आहे ब्रह्मकमळचा. हाय तो पान आहे त्याच्यात लावा. त्याच्यातच लावा बे. हा होय द्या. एकातच ठेवा. हा एकातच राहा बघा किती लागले ती. तो मुंबईला गेलं ना तरी रात्री यायचं सकाळी यायचं रात्री जायचं. आम्हाला काय सांगायचं नाही. शिशीला ऐकलं काय? नको ते वेगळं लाव. सकाळी येईल रात्री परत भरला पाहिजे बघ. कुंपणासाठी येईल एवढा भरला पाहिजे. ब्रह्मकमळ आहे बघ मुलं आहेत तरी. आणि ते काठी मग नंतर लावू. मम्मी आपण जो ब्रह्मकमलचा व्हिडिओ टाकलेला तो व्हिडिओसाठी आपला कॅमेरा किती वेळ चालू होता. किती तास तरी चालू होता. मला वाटतं ती फुलं फुलत होती ना घरात दिलेली. आम्ही व्हिडिओ चालूच करून ठेवले. आम्ही 5 तास कॅमेरा 3-4 तास का 5 तासाचा कॅमेरा चालूच होता. चालूच होता. ते असं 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 फुलत होतं ना. फुलताना दिसला ते. तुम्ही बघितलं नाही ना. नाही. दाखवतो व्हिडिओ. आमचं पण तेव्हा मी सारखी जाऊन बघत होती. मी देवाच्या पुढे ठेवली होती. बिदल बिदल नको. थांबा. सपोर्ट पण झालं तुला. त्याला सपोर्ट पण झाला म्हणजे बघ आता. हे आत्यानी लावलेलं सपोर्ट वाला. याचं पान पण जगू शकतं. हे पान पण जगतं. ते आजी काय करतात तिकडे बसून. आजी सर्व चालवते. आजी आता झाडांची राखण करते. आधी तिकडे घरी पहिलं पाईप घेऊन सगळीकडे पाणी मारत फिरतच. हे गाडी कुठे घेऊन चालला काजू का. काय बरं आहेत ना? हो ही माझी सून माझी सत्ता. हा माझा नातू मुंबईला होती. खजूरबाग कुलाबा पहिली कुलाबा. रोड खाली गेला ना वाडी. आता इथेच राहणार. नाही म्हणतात ना. हा, इथे राहणार मग आता तिथे घर राहणार. बांधल्याने हे म्हणजे काय ते मुंबईला जायला जाऊन येऊन करणार.
शूटिंगला येऊया आता थोड्या वेळाने. नाही आता पाऊस पण येईल बघू ना पकड लागली. हा परत कधी. हा चालेल. येऊया मग. हे तेच काका त्यांचं घर आहे ना, तो काकते काका आहेत ते. ते काजूचं झाड लावायला चालले. तो दिसतोय वजन किती असेल तो, बापरे. मग केवढं झाड आहे शेतामध्ये लावतात आहे. बघा सफेद काजू इथे लावूया. हा कारण का वहिनी या झाडाचे लगत लावून चालणार नाही. म्हणजे सुपर लेडीज काय ऐकत नाही वाटतं आता. कायमचे चालू आहेत, काम चालू आहेत. काय माती आणि तुझ्या ह्या झाडात पण जेवढा खाजा काय माती घालशील तेवढा चारी याला कालमाला भरपूर झालं माशाचं पाणी. घोटले याला पाहिजे. मच्छीचं पाणी होतायचं. ह्याला काय माहिती आहे ना. हे काय आहे ते खत आहे ना आता मग टाइम नाही आहे. कुठी पण घालायची आणून. नंतर आम्ही घालू कधी. सुट्टी जी भेटते ना बारीक कुटी. काली लागेल ते 2 हे पुढच्या. का आजी टॉनिक घेऊया का टॉनिक? काली काली चहा करायची. चाय तुम्ही पण बसा. हे गौरीच आहे ना. घ्या काकी चाय पिया आमच्याबरोबर. गौरी का पावटा होणार ते. आता हे काकाने काय दिलं? वेगळाच भाजी. रामफळ आणा आणि काजूचा आणा. काजू हा सफेद आत्याला नेला सफेद. दाखव. शेपटाची भाजी नाही का? हा शेकटाची भाजी, बरं समजलं. आजीला आम्हाला शेवग्याची सर्वांना शेंगा असतात ना हम्म. त्याचे हे पाना. ह्याची आता भाजी बनवून खाऊ शकतो ना आपण. हा भाजी बनवायची. काय भाजी खाशी आणि गेल्याची लॉकडाऊन मध्ये सारखी घे भाजी का मिरची टाकलं तेल कांदा घाल. आमची आजी आली आहे, पूर्ण झाडं बघते. झाडं बिडं लावून एकदम मस्त आलेली आहे. या बसा खुर्चीवर. आमची आत्ते पण दमलेली आहे, खाली बसली. खाली बसली. मला खाली बसायला आवडतं. हा खाली छान वाटतं. आता बसा खुर्चीत बस. आता आजी आणि आत्यासाठी टॉनिक. घसरगुंडी असेल ना असं खाली गाडी जाते ना अशी तिकडे उतरा. नाही काय नाही आता रस्ता बघितला पप्पूने. होय ना. छान बनवलं, चांगलं बनवलं. आलाय रस्ता जराशी गरम आहे. बिस्किट देऊ ती. दुधाची नको कोरी केलं चालली असती. नाही दूध आहे ते मग काय करायचं. सुभागी हे काय ताबडतोब ना खोबरा किशीदार भाजून ठेवायचं. चला आज आजी आत्या हे बघा. आलेले आहेत आपल्या घरी. दोन तरी माझ्या नातवाच्या दारात 2 तरी झाडं लावली मी माझ्या हाती. मग माझ्याला समाधान झालं. अरे वा, घर एक बांधल्यापासून ते बोलत होते माझी आठवण राहणार तुला जलंबर. बरोबर. माझ्या आजीने झाडं लावली. हे झाड लावला. हा आज आठवण आम्हाला पण राहणार नाही, सर्व बघणाऱ्यांना पण राहणार आहे आता ती, है ना. कारण आपल्या व्हिडिओ प्रूफ आहे, प्रूफ. हा कुठेतरी तुला दिसून तुझ्या मागे राहून स्वप्नात ते पण दिसेल तुला केव्हा पण माझी आठवण. म्हणजे वाईट नाही. झाडं लावली इथे. बरोबर आहे. मग मी बोललो ना, प्रत्येकाने बघा, आमच्या मावशींनी पण तिकडे हेल्प केली होती त्या झाडं लावायला, दोन्ही मावशींनी, है ना. आपल्या आत्ते पण आली होती, आजींनी पण हेल्प केली, ह्या आत्यानी पण हेल्प केली, सर्वांनी हात लावलेल्या झाडाने माडा लावायला. चांगला म्हणजे मोठं व्हावा, सुखी राहा. आणि मोठे झाल्यावर फळं खायला नक्कीच या. येणार मग. आम्ही तर येणारच. हा तर आजचे ब्लॉग्स असे ब्लॉग्स आमचे. डू नॉट डिस्टर्ब नाही करायचं. चला, आमच्या आजीचे ब्लॉग्स, आमच्या आत्तेचे ब्लॉग्स, माझ्या मम्मीचे ब्लॉग्स, आमचे सर्वांचे ब्लॉग्स कसे वाटतात आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करा. तुम्हा सर्वांना पण थँक्यू. टाटा. बाय. बाय.